नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आताच मार्गशीर्ष महिना सुरू झालाय, तर मार्गशीर्ष महिन्यानिमित्त सात्विक नैवेद्याची थाळी कशी बनवायची ती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे। बिना कांदा लसूण वापरता कसं नैवेद्य बनवतात त्याची पूर्ण रेसिपी मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये। अगदी 1 तासात ही नैवेद्याची थाळी कशी बनवायची झटपट सर्व टिप आणि ट्रिक सहित ते आज मी तुम्हाला सर्व सांगणार आहे। चला तर मग नैवेद्याची थाळी बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राइब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राइबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। नैवेद्य बनवायला मी आज मटर घेतले, ताजे मटर आहेत ते सोलून घेतले आणि पाण्यात थोडे भिजत घातले। लाल माठ घेतले, ते भिजत घातले पाण्यात थोडा वेळ। लाल माठची आज आपण पालेभाजी करणार आहे निवेदासाठी। आणि थोडी मुगाची डाळ भिजत घातली मी, अर्धा तास झाला। त्याचे आपण वडे करणार आहे, डाळ वडे। हा एक बटाटा घेतलाय मी आपल्या मटारच्या उसळमध्ये घालायला। सर्वात आधी आपण उसळ बनवायला हे मटर स्वच्छ धुवून घेऊया। सर्व मटर दोनदा स्वच्छ धुवून घेतलेत मी। आता त्याच्यात बटाटा टाकते कापून। बटाटा पण कापून घेतलाय मी सोलून, हे वाटण्यात टाकूया। हे अर्धी वाटी ओल्या नारळाचं चव घेतलाय मी, थोडे तुकडेच आहेत, तुकडे करून घेतलेत। आणि त्यात हे 2 टोमॅटो टाकते मी कापून। जाडसरच कापायचे, कारण आपल्याला मिक्सरला वाटायचं आहे। पाणी याच्यात अजिबात घालायचं नाही आहे, कारण टोमॅटो जेव्हा वाटेल तेव्हा त्याचं पाणी भरपूर सुटतं। अर्धा इंच आलं टाकते मी त्याच्यात, बारीक कापून टाकायचे थोडं, म्हणजे लगेच वाटेल मिक्सरला, तुकडे राहणार नाहीत। छोटा चमचा हळद टाकते अर्धा। हे लाल तिखट टाकते, घरचंच आहे बनवलेलं मालवणी मसाला। एक आणि थोडा चमचा टाकते। गरम मसाला टाकते अर्धा चमचा। आणि हे रंगासाठी थोडं संगेश्वरी लाल तिखट आहे, संगेश्वरी मिरचीचं ते टाकले 1 चमचा। आता हे सर्व आपण बारीक मिक्सरला वाटून घेऊया। खोबऱ्याचे आपण तुकडेच घेतलेले म्हणून थोडंसं रवाळ आहे। आता थोडंसं पाणी टाकते मी, छान बारीक पेस्ट होईल। अर्धा पेलाच टाकलाय, एकदम थोडंसंच पाणी टाकलेलं, छान अशी बारीक पेस्ट झाली आहे। आता भाजी आपण बनवायला घेऊया। गॅसवर कढई ठेवली, त्यात 1 चमचा तेल टाकते मी। त्यात कढीपत्त्याची पानं टाकते मी 4-5। त्याच्यावर हे तयार वाटण टाकूया आपलं। सर्व मसाला टाकून घेतलाय मी। आता छान त्याला तेल सुटेपर्यंत आपण थोडा वेळ परतून घ्यायचंय। छान असं आपल्या वाटणाला तेल सुटलंय, छान परतून पण झालं। आता याच्यात आपण हे मटार आणि बटाटा टाकूया, टाकून मिक्स करायचंय। छान परतून झालेत मटार। आता याच्यात आपण पाणी टाकूया, 1.5 ते 2 कप पाणी टाकून मटार शिजवून घ्यायचे। मटार आणि बटाटा शिजायला तसं जास्त वेळ लागत नाही। अर्धा चमचा मीठ टाकते मी। उकळी आली आपल्या ग्रेव्हीला, आता याच्यावर झाकण ठेवून आपण बारीक गॅसवर छान मटार आणि बटाटे शिजवून घ्यायचे आहेत। तोपर्यंत दुसऱ्या साईडला मी पालेभाजी घालून घेते। पालेभाजी लाल माठ मी स्वच्छ धुवून घेतलाय आणि बारीक कापलाय त्याला। आणि ह्या 2 मिरच्या पण कापून घेतल्या आहेत हिरव्या, कमी तिखटाच्या आहेत ह्या म्हणून 2 घेतल्या आहेत। भाजीसाठी गॅसवर कढई ठेवली, त्यात 1 चमचा तेल टाकते। त्यात हिरव्या मिरच्या टाकते। हिरवी मिरची छान तडतडली की त्यात भाजी घालायची। थोडंसं पाणी हाताने आपण पिळून घ्यायचं आणि मग टाकायचं आहे। नाही तर कापून एका साईडला जाळीवर ठेवायचं, म्हणजे पाणी सर्व निथळून जातं त्यातलं। जास्त वेळ शिजायला लागत नाही आणि आपली भाजी पचपचित पण होत नाही। पालेभाजीतलं पूर्ण पाणी तापायच्या आधी गाळून घ्यायचं आहे। आता ही थोडी आपण शिजवून घेऊया।
दोन्ही भाज्या आपल्या होत आहेत तोपर्यंत एका साईडला आपण ही डाळ शिजत घालूया वरण बनवायला। 1 वाटी ही मुगाची डाळ घेतली मी, मुगाचं वरण करणार आहे नुसतं। हे स्वच्छ धुवून घेऊया। मुगाची डाळ 3 ते 4 वेळा छान धुवून घेतली आहे मी। आता ही आपण शिजत घालूया। भाजीतलं सर्व पाणी छान सुकून गेले आपल्या। पालेभाजीतलं कधी पण पाणी आधी सर्व सुकवून घ्यायचं, त्याच्यानंतरच त्यात मीठ टाकायचं आहे। जर शिजवताना आधीच टाकलं तर मग अजून पाणी सुटून ती भाजी पचपचीत होते, म्हणून आधी बनवून घ्यायची भाजी पूर्ण आणि नंतरच मीठ टाकायचं त्यात। आता हे थोडंसं मीठ टाकते मी चवीनुसार। आता पाव चमचा टाकलाय। खोबरं टाकते, किसून घेतलंय ओला नारळाचं चव। खोबरं आणि मीठ एकदमच टाकते मी, म्हणजे दोन्ही एकसाथच भाजीला लागून पाणी पण सुटत नाही। आणि खोबरं टाकल्यावर आपल्याला 1 मिनिटच फिरवून गॅस बंद करून टाकायचं आहे, म्हणजे त्याला मिठाचं पाणी सुटत नाही भाजीला। म्हणजे आपली भाजी ही रेडी आहे। आता बंद करूया याचा गॅस। पालेभाजी व्हायला जास्त वेळ लागत नाही आणि झाकण ठेवू नये भाजीवर शिजवताना। झाकण ठेवलं तरी त्याला पाणी सुटतं। तर चरचर असा आवाज येतोय म्हणजे आपली भाजी झालेली आहे। तर गॅसची फ्लेम बंद करते मी। डाळ आणि उसळ आपली शिजते तोपर्यंत आपण हे मुगाची डाळ जी भिजत घातलेली त्यातलं पाणी काढून घेतलं आहे मी। ती थोडीशी आपल्याला दरदरीतच वाटून घ्यायचं आहे भाजी बनवण्यासाठी। 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली मी, अर्धा तास भिजत घातलेली। अर्ध्या तासात छान मुगाची डाळ भिजली जाते। या 2 हिरव्या मिरच्या टाकते मी तोडून। हे अर्धा इंच आलं घेतलंय ते टाकते। आता आपल्याला दरदरीत वाटून घ्यायचंय। छान असं वाटून घेतलंय मी। थोडी अक्की झाली आपली डाळ। चवीनुसार मीठ टाकायचं। मी एकदम छोटा पाव चमचा टाकलाय। हळद पण थोडा पाव चमचा टाकते, कारण जास्त आपलं नाहीये डाळीचं मिश्रण। कोथिंबीर टाकते थोडीशी, पुदिन्याची पानं टाकते थोडीशी, हे ऑप्शनल आहे। मी आता थोडा मी आत्ताच पुदिना आणलेला, एकदम ताजा फ्रेश होता, छान सुगंध पण आहे त्याचा, म्हणून 4-5 पानं बारीक कापून टाकले त्यात। हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित। असा पुदिना आपला खाल्ला जात नाही रोजच्या रोज, मग असं कोणत्याही पदार्थात डाळीत भाजीत वगैरे असं तुम्ही कोथिंबीर बरोबर टाकू शकता। आपल्या स्किनसाठी पण पुदिना खूप छान असतो, चांगला असतो। सर्व मिक्स करून घेतले, त्याला बाजूला ठेवून देऊया। उसळ पण आपली शिजले, त्यात थोडीशी कोथिंबीर घालते, ह्याच्यात पण थोडीशी पुदिन्याची पानं टाकते मी। आणि आपल्या शरीराला थंडावा पण देतं पुदिना। अशी थोडी ग्रेव्हीच ठेवते मी भाजी। आता गॅस बंद करते। रेडी आपली उसळ। डाळ पण आपली एका साईडला शिजते, एकदम बारीक गॅसवर ठेवलेली मी। एक्स्ट्राचा फेस असेल तो काढून टाकायचा आहे। डाळ अशी छान सुकली की त्याला घोटून घ्यायचे चमच्याने। गॅसवर असताना छान घोटून घ्यायचे। मुगाची डाळ शिजायला 5 ते 10 मिनिटं लागतात। जर तुम्ही अर्धा तास भिजत घातली तर ती अजून लवकर शिजली जाते बाहेरच, कुकरची जरूरत नाही त्याला। इन्स्टंट जर तुम्हाला कधी वरण करायचं असेल तर असं नुसतं मुगाच्या डाळीचं करू शकता। मुगाची डाळ ही पचायला पण हलकी असते, त्यामुळे आजारी पेशंटला वगैरे पण देतात अशी डाळ करून। छान फेटून झाले। आता त्याच्यात अर्धा चमचा मी जिरे पावडर टाकते, पाव चमचा मीठ टाकते, हळद टाकते पाव चमचा। हे सर्व पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। 1 कप पाणी टाकते। ही डाळ अशीच पण खूप छान लागते बिना फोडणीची। काय काय ना बिना फोडणीचं वरण आवडत नाही, म्हणून आपण थोडी वरून ह्याला तुपाची फोडणी देणार आहे जिरं घालून। छोटी कढई ठेवली मी तडक्यासाठी। कढई तापली आपली, अर्धा चमचा तूप टाकते। तूप आपलं चांगलं तापलं आहे, त्याची गॅसची फ्लेम बंद करते मी। याचे जिरं टाकते, नाही तर आपलं जिरं सर्व जळून जाईल। 1 मिरची टाकते हिरवी,
हा तडका आपल्याला डाळीवर ओतायचा आहे. असं आपलं वरण रेडी आहे. थोडीशी कोथिंबीर घालून गॅस बंद करते मी. आता गोडासाठी आपण शिरा बनवणार आहे. 1 वाटी मी बारीक रवा घेतला आहे. एकदम बारीक नसेल तुमच्याकडे जाड घेतला तरी चालेल. त्याच वाटीच्या मापाने ही साखर घेतली 1 वाटी. त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी तूप घेतले आणि थोडेसे काजू घालणार आहे मी आणि मनुका, वेलची पूड. आणि ह्याच वाटीच्या मापाने आपल्याला 2 वाट्या पाणी घ्यायचे गरम करून. आधी मी रवा भाजायला टाकते. कढई गॅसवर ठेवली मी. त्यात हे तूप टाकते. तूप आपलं गरम झालं की त्यात आपल्याला हा रवा टाकायचा आहे. बारीक रवा आहे, पटकन भाजला जाणार आहे तो. त्याच्यावरच मी हे काजू पण टाकते. म्हणजे रव्याबरोबर आपले काजू पण भाजले जातील तुपावर. मंद गॅस करून आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे रवा. रवा आपला भाजतोय तोपर्यंत आपण हे पाणी तापायला ठेवूया 2 वाट्या. पाणी उकळायला ठेवले. रवा पण आपला भाजतोय तोपर्यंत हे केळं घेतलंय मी. ते अर्धच घेणार आहे. केळं टाकूनच आपण शिरा करणार आहे नैवेद्यासाठी. बारीक कापून घ्यायचे. बारीक कापून घेतले मी. छान रवा आपला भाजला आहे. त्याच्यात पाणी घालूया आपण उकळलेलं थोडं थोडं. गॅसची फ्लेम बारीक करून पाणी टाकायचं आहे आणि साईडने हळूहळू ओतायचं आहे, नाहीतर थडथड असं उडतं पाणी. आता त्याच्यात एक केळं टाकते मी आणि साखर टाकते. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे साखर आणि केळं. पाण्याचं वगैरे समप्रमाण मी ह्याच्यासाठी नाही वापरलं आहे, कारण शिरा जेव्हा थंड होतो आपला तेव्हा तो आपल्या घशाला असा कोरडा कोरडा लागतो. दुप्पट पाणी टाकायचं आहे म्हणजे छान मऊ असा होतो शिरा. म्हणजे थंड झाला तरी तो असा सुका सुका कोरडा लागत नाही. म्हणून पाण्याचं प्रमाण डबल ठेवायचं आहे. जर तुम्ही दुधात करणार असाल तर अर्धा 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घेऊ शकता. त्याच्यात 1 चमचा मी वेलची पूड टाकते. 7-8 मनुका टाकते. मनुका थोडा वेळ पाण्यात ठेवलेला मी, कारण मनुका मी वापरताना धुवून घेते थोडासा. आपली साखर पण छान वितळली आहे. 1 मिनिट आपल्याला झाकण ठेवून अजून थोडी साखर वितळवून घ्यायची. शिरा आपला रेडी आहे. हा काजू वगैरे पण आपले छान भाजले गेलेत. रंग दिसतोय त्याचा सोनेरी असा आलेला काजूचा. 2 मिनिटं झाकण मारून ठेवायचं आहे. शिरा आपला रेडी आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. छान दोन्हीकडनं झाले, काढून घेऊया. त्याच्यातच मी थोडे पापड तळून घेते तांदळाचे. त्यातच भजी करून घेते मी. हे हाताने थोडे थोडे सोडायचे. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर चमच्याने सोडा. मूग डाळ वडे पण आपले दोन्ही साईडनी छान झाले फ्राय. त्याला काढूया. सर्वप्रथम निवेदासाठी हे शेंड्याकडचंच पान घ्यायचं असतं निवेद काढायला कोणत्याही देवासाठी. आता आपण निवेद काढायला घेऊया. हा भाताचा मुदा घेतला आहे मी, तो मारते वाटीत. वाटी कधी पण धुवून घ्यायची म्हणजे पटकन भात निघतो, चिटकून राहत नाही त्याला. त्याच्यावर हे जिऱ्याच्या फोडणीचं वरण टाकायचं आहे. असं सर्व निवेद काढलं आहे मी. भाताच्या मुद्यावर आपल्याला थोडंसं दही घालायचं आहे. निवेदाला कधी पण दही लावायचं असतं. त्याच्यावर थोडंसं तूप टाकते मी.
त्यावर एक छोटंसं तुळशीचं पान ठेवते मी. अशी आपली नैवेद्याची थाळी रेडी आहे. रस्सेदार उसळ, कोण म्हणेल याच्यात कांदा लसूण आपण वापरला नाही आहे. ही लाल माटाची भाजी, पुऱ्या, मूग डाळीचे भजी, पापड, शिरा बनवला आपण छान असा तूप घालून. आणि हा भाताचा मुदा आहे. कशी वाटली तुम्हाला ही महाप्रसादाची थाली? कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा. तुमच्याकडे पण असं बिना कांदा लसूण नैवेद्य बनवतात का? ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा.